हाय फ्रेंड्स अँड हॅलो लिटिल चॅम्स. ॲक्च्युली लॉकडाऊन जेव्हा डिक्लेअर झालं तेव्हा एक मिक्स फिलिंग होतं. एका साईडने आम्ही खुश होतो की आता मीरा दिवसभर आपल्यासोबत राहणार, आणि दुसरीकडे आम्हाला असंही वाटत होतं की आता ती डेकेअरला नाही जाणार, ती तिच्या फ्रेंड्सना मिस करणार, ती बालाजी मामाला मिस करणार, त्यांची पूर्ण टीम त्याला मिस करणार, तिकडचं जेवण मिस करणार, तिच्या मावशांना मिस करणार. सो असं एक मिक्स फिलिंग आम्हाला होतं, पण नंतर आम्ही विचार केला आणि आम्हाला असं वाटलं की लेट्स युटिलाइज दिस टाईम, कारण असा वेळ परत आपल्याला कधीच मिळणार नाही. सो ह्याच्यातून काहीतरी चांगलं घडू, ह्याच्यातून चांगल्या मेमरीज क्रिएट करू. राईट, आमच्यासमोर खूप मोठा एक चॅलेंज होतं, हाऊ वी आर गोइंग टू कोप अप विथ ऑल दिस सिच्युएशन, कारण निकिताला तर तिच्या ऑफिसला जायला लागणार होतं आणि बिकॉज हर वर्क कॅटेगरी इज इसेन्शियल सर्व्हिस, आणि मला सुद्धा वर्क फ्रॉम होम असणार होतं. सो दिस वॉज रिअली व्हेरी चॅलेंजिंग सिच्युएशन फॉर मी. मीरा आणि मी आम्ही दोघेच घरी आहोत आणि मी ऑफिसचे कॉल घेतोय, ऑफिसचं काम करतोय, तिच्याकडे पण लक्ष देतोय. सो ही सिच्युएशन आधी आम्हाला माहिती नव्हतं आम्ही कशी हँडल करणार आहे, पण जसं लॉकडाऊन चालू झालं, जसं आम्ही या सिच्युएशनमध्ये आलो, ही सिच्युएशन अजून आम्ही फेस करायला लागलो, त्यानंतर समजलं की इट्स ऍक्च्युली गोइंग टू बी अ फन. मी माझ्या ऑफिसच्या कॉल्समध्ये सुद्धा मीराला इन्व्हॉल्व करायचो. मीरा युज टू ग्रीट एव्हरीबडी, गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग, व्हॉट एव्हर इट इज, जे असेल ते मीरा बोलायची. निकिताला ऑफिसला जायला लागायचं, ती जाऊन आल्यानंतर मग मीराला हळूहळू हे समजायला लागलं होतं की सॅनिटायझेशन करणं किती गरजेचं आहे. मग ज्यावेळी तिची आई ऑफिसवरून यायची त्यावेळेला आम्ही दोघी तिला पूर्णपणे सॅनिटाईज करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू असायचे. या सगळ्या गोष्टीतून मीराने पण खूप आम्हाला सपोर्ट केला, ती पण खूप शिकली, आणि ओव्हरऑल आमचा वेळ एक तसा चांगला जायला लागला. मग आम्ही तिला आमच्या कामांमध्ये इन्वॉल्व्ह करायला लागलो. जसं की मी जर किचनमध्ये असेल तर पोळ्या बनवायला मी पण तिला सोबत घ्यायला लागले. त्यांनी दोन्ही गोष्टी अचीव झाल्या, म्हणजे माझी कामं पण होत गेली आणि तिला पण जे एंटरटेनमेंट हवं होतं तेही मिळालं. तिला पण बरं वाटायचं की आई मला माझ्या तिच्या कामांमध्ये इन्वॉल्व्ह करते, तर त्याच्यात ती खुश असायची. म्हणजे तिला पण बोर नाही व्हायचं की आई बाबा आपापलं काम करतायत आणि मला एकटीला सोडलंय. सो हे फिलिंग तिला नाही यायचं त्याच्यामुळे. दिस इज स्टँडिंग लाईन. आणि अजून एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट झाली की तिला एक 7 ते 8 दिवसातच समजायला लागलं की थँक्स टू TZP व्हिडिओज, कारण त्याच्यातून पण तिने खूप काही काही शिकलं, कसा कोरोना व्हायरस पसरतोय किंवा हे काय आहे. तिला समजत नाही की कोरोना व्हायरस म्हणजे काय, त्याच्याने काय होतं, पण तिला एवढं समजतंय की बाहेर जाता येत नाही आपल्याला कारण कोरोना व्हायरस पसरतोय, आणि त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट बाहेरून जर आपल्या घरात आली तर ती एका बास्केटमध्ये ठेवायची आणि दुसऱ्या दिवशीच वापरायची. सो या सगळ्या गोष्टी तिने खूप क्विकली ग्रास्प केल्या. फॉर सो लॉंग दिस हॅज बीन रिअली बिग चॅलेंज फॉर अस टू फाईंड टाइम टू स्टे टुगेदर विथ फॅमिली. तसं तर घरात आम्ही तिघेच असतो, पण तिघांना सुद्धा एकत्र वेळ घालवायला खूप आम्हाला प्रयत्न करावे लागायचे, किंवा सॅटर्डे संडेज एवढा पटकन निघून जायचे, काहीतरी घरातली कामं असायची. बट नाव बिकॉज ऑफ दिस लॉकडाऊन वी आर ऍक्च्युली स्टेईंग टुगेदर, वी आर डुईंग ईच अँड एव्हरीथिंग टुगेदर अँड वी आर रिअली एन्जॉयिंग टुगेदर. मीरा पण खूप खुश असते. आम्ही ऍक्च्युली आय गेस दिस लॉकडाऊन हॅज टर्न आउट टू बी अ गुड थिंग फॉर अस अँड इट इज इंडीड अ ग्रेट ब्रेक फॉर अस. आणि आपण नेहमी असं म्हणतो की मुलं जास्त सिच्युएशनला जुळवून घेतात किंवा आजूबाजूची परिस्थिती बघून ते सिच्युएशन ऍक्सेप्ट करायला लवकर रेडी होतात, तर हे ऍक्च्युली खरं आहे. कारण की आपल्या मोठ्या लोकांना बाहेर जायची किंवा सुट्टी असेल तर मॉलमध्ये जा, फिरायला जा, सो ह्या सगळ्या गोष्टींची इतकी सवय झालेली असते. त्यानंतर कधीतरी वीकेंडला बाहेरचं खा किंवा काहीतरी ऑर्डर करून खा, ह्या सगळ्या गोष्टींना आपण इतके यूज टू झालोय की फक्त घरात राहणं आणि घरचंच खाणं ह्या गोष्टी फार आता आपल्याला विचित्र वाटायला लागल्या.
पण ह्या लॉकडाऊन मुळे हेही समजतंय. आणि दुसरी गोष्ट आपण असं करत असतो की आपण मात्र बाहेर जाऊन खात असतो हॉटेलमधलं, पण आपल्या मुलांना स्ट्रिक्टली हे सांगत असतो की नाही तू नाही खायचं बाहेरचं. तर हे थोडक्यात एक बॅड पिक्चर क्रिएट होतं की आई बाबा खातायत आणि मला मात्र घरचंच खायला लावतायत. तर पण ह्या परिस्थितीशी तिने सगळ्यात जास्त तिने जुळवून घेतलं, कारण ती आता अजिबातच बाहेर जायचा हट्ट करत नाही. त्यानंतर आम्हाला आमचे बाकीचे फ्रेंड्स सांगत असतात की अरे लॉकडाऊन आहे, बाहेर पडता येत नाही, बाहेरचं खाता येत नाही आहे, तर आम्ही खूप बोर होतोय. पण खरंच आमच्याकडे बोर व्हायला वेळच नाही आहे, कारण आमच्याकडे मीरा आहे. आणि हे मी निश्चितपणे सांगू शकेन की तुमच्याकडे वेळच नसतो बोर होण्यासाठी जेव्हा तुमच्याकडे एक किड असत. सो So actually we are enjoying this lockdown. Yes, and very big thanks to Jaya and TZP family. They asked us to think about how we are having this overall lockdown experience. That's why actually we started thinking about all this, and we after that thinking only we realized we are actually enjoying this lockdown. So thanks to Jaya and whole TZP family. Bye, take care. Bye bye.